हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे इंडियन फूड रेसिपी। तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी गरमागरम असे कांदा बटाटा पोहे। तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया। इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, शेंगदाणे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, हळद, जिरा, मोहरी आणि एक बटाटा कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे। 2 वाट्या पोहे मी भिजवून घेतलेले आहेत। आता कढईमध्ये मी 3 चमचे तेल टाकून घेते। तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यात आपण आता बटाटे फ्राय करून घेणार आहोत। बटाटे फ्राय झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया। त्याच कढईमध्ये आता शेंगदाणे टाकून घ्यायचे। शेंगदाणे भाजले की त्यात अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता, कांदा, मिरच्या, कांदा आपला लाल झालेला आहे, त्यात आता हळद टाकायची आहे अर्धा चमचा, थोडी कोथिंबीर, आता पोहे टाकून घ्यायचे। आता त्यात चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घ्यायचे। त्यात अर्धा लिंबू पिळून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता त्यात बटाटे टाकून घेऊ आपण। छान असं मिक्स करून घ्यायचं। पोहे आता झालेले आहेत, आपण सर्व करूया। तयार आहे आपली गरमागरम पोहे। रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया अशाच